ओके. सो हॅलो स्टुडंट्स. तर लास्ट पिरियडला आपण टाइप्स ऑफ वेक्टर्स डिस्कस करत होतो. तर टाइप्स ऑफ वेक्टर्समध्ये आपण जो लास्ट टाइप्स पाहिला होता तो होता युनिट्स वेक्टर. युनिट वेक्टर मीन्स अ वेक्टर हॅविंग युनिट मॅग्निट्यूड इन अ गिवन डायरेक्शन. म्हणजे ज्या वेक्टरची मॅग्निट्यूड 1 असते एका पर्टिक्युलर डायरेक्शनला, दिलेल्या डायरेक्शनला, आपण त्या वेक्टर्सला कुठले वेक्टर्स म्हणलो होतो? युनिट वेक्टर्स म्हणलो होतो. सो त्या ठिकाणी आपण सांगत असताना युनिट वेक्टरचा फॉर्म्युला देखील सांगितला होता. युनिट वेक्टर ओके, आपण तो कॅपने रिप्रेझेंट केला होता. लेट अस कन्सिडर युनिट वेक्टर. मला एक वेक्टर दिलेला आहे, आपण या ठिकाणी कन्सिडर करूया वेक्टर ए, अँड दिस वेक्टर ए इज इक्वल टू द मॅग्निट्यूड ऑफ द वेक्टर इज द ए अँड डायरेक्शन ऑफ द वेक्टर ए इज रिप्रेझेंटेड बाय युनिट वेक्टर ए कॅप. ओके, तर वेक्टर ए ची जी डायरेक्शन आहे मी युनिट वेक्टर ए कॅपने रिप्रेझेंट केलेली आहे. म्हणून मला युनिट वेक्टरचा फॉर्म्युला मिळालेला आहे. ए कॅप इज इक्वल टू द वेक्टर डिवायडेड बाय द मॅग्निट्यूड ऑफ द वेक्टर. वेक्टर डिवायडेड बाय द मॅग्निट्यूड ऑफ द वेक्टर हा आपल्याला युनिट वेक्टरचा फॉर्म्युला मिळाला. आणि आपण याच्यावरून सांगितलं होतं युनिट वेक्टर ऑलवेज गिव्स द डायरेक्शन ऑफ द गिवन वेक्टर. युनिट वेक्टर आपल्याला ऑलवेज काय सांगतो? दिलेल्या वेक्टरची डायरेक्शन सांगतं. आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला ती डायरेक्शन एक्झॅक्टली कशा पद्धतीने फाइंड आउट केली जाते, युनिट वेक्टर आपल्याला फक्त डायरेक्शन कशा पद्धतीने सांगतो हे देखील मी या ठिकाणी एक्सप्लेन केलं होतं. ओके, सो दिस इज द युनिट वेक्टर. हा युनिट वेक्टर झाल्यानंतर आपण नेक्स्ट बघूया त्या ठिकाणी ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. जो आपण नेक्स्ट टाइपचा वेक्टर्स पाहणार आहोत तो या ठिकाणी ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. ओके, ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. आता या ऑर्थोगोनल युनिट वेक्टर पाहण्यासाठी आपण एक कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम कन्सिडर केले. आपण या ठिकाणी जी सिस्टीम कन्सिडर केलेली आहे त्याला कोऑर्डिनेट सिस्टीम म्हणतो. आपण या ठिकाणी समजा एक्स ॲक्सेस, वाय ॲक्सेस अँड द झेड ॲक्सेस अँड ओ बी द ओरिजिन ऑफ दिस कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम. त्या कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीमचा ओ पॉईंट काय ठिकाणी ओरिजिन रिप्रेझेंट करतो. एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस आपण झेड ॲक्सिस कन्सिडर केलेला आहे. सो दिस थ्री ॲक्सिस आर म्युच्युअली परपेंडिक्युलर टू इच अदर. हे तिन्ही ॲक्सिस एकमेकाला कसे परपेंडिक्युलर आहे, म्हणजे प्रत्येक ॲक्सिस मधला जो अँगल आहे तो अँगल एक्झॅक्टली किती आहे? 90 डिग्री अँगल असतो. ओके, आता मला समजा वेक्टर दिलेला आहे आणि त्या वेक्टरची डायरेक्शन अलॉंग द एक्स ॲक्सिस, अलॉंग द वाय ॲक्सिस आणि अलॉंग द झेड ॲक्सिस जर मला रिप्रेझेंट करायची असेल, मला दिलेल्या वेक्टरची जर डायरेक्शन अलॉंग द एक्स ॲक्सिस, अलॉंग द वाय ॲक्सिस अँड अलॉंग द झेड ॲक्सिस रिप्रेझेंट करायची असेल, समजा मला एक वेक्टर दिलेला आहे. वी हॅव टू गिवन वन वेक्टर, गिवन वेक्टर. तर या गिवन वेक्टरची डायरेक्शन जी आहे आपल्याला कुठल्या ॲक्सिससाठी रिप्रेझेंट करायची आहे? हा वेक्टर समजा अलॉंग द एक्स ॲक्सिस असेल, अलॉंग द वाय ॲक्सिस असेल किंवा झेड ॲक्सिस असेल. ओके, आपण हे ऑर मध्ये कन्सिडर केलं. मला समजा अलॉंग द एक्स ॲक्सिस त्याची डायरेक्शन रिप्रेझेंट करायची आहे. ओके, आपण आता सांगितलेला आहे युनिट वेक्टर जो आहे तो गिवन वेक्टरची काय सांगतो? आपल्याला डायरेक्शन सांगतो. युनिट वेक्टर ऑलवेज गिव्स द डायरेक्शन ऑफ द गिवन वेक्टर. ओके, तर ह्या दिलेल्या वेक्टरची डायरेक्शन जर अलॉंग द एक्स ॲक्सिस असेल आणि त्यासाठी आपण जो युनिट वेक्टर यूज केलेला आहे त्या युनिट वेक्टरला आपण काय म्हणतो? आय कॅप म्हटलं जातं. काय तो? युनिट वेक्टर आय कॅप. जर हा गिवन वेक्टर आहे आणि दिलेल्या वेक्टरची डायरेक्शन मला जर वाय ॲक्सिसला रिप्रेझेंट करायची असेल तर मी जो युनिट वेक्टर यूज केलेला आहे अलॉंग द वाय ॲक्सिस तो असतो जे कॅप. ओके, जे कॅप इज द युनिट वेक्टर. ओके, जे कॅप आहे युनिट वेक्टर विच रिप्रेझेंट द डायरेक्शन ऑफ द गिवन वेक्टर अलॉंग द वाय ॲक्सिस. तर हा जो युनिट वेक्टर आहे जे कॅप तो काय रिप्रेझेंट करतोय? डायरेक्शन ऑफ द गिवन वेक्टर अलॉंग द वाय ॲक्सिस. आणि जर मला गिवन वेक्टरची डायरेक्शन जर अलॉंग द झेड ॲक्सिस असेल, कुठल्या ॲक्सिससाठी असेल? झेड ॲक्सिससाठी असेल, आणि जो मला युनिट वेक्टर रिप्रेझेंट करायचा असेल तर मी या ठिकाणी युनिट वेक्टर या ठिकाणी रिप्रेझेंट केला तो काय ठिकाणी? के कॅप. ओके, तर अलॉंग द झेड ॲक्सिससाठी डायरेक्शन सांगण्यासाठी दिलेल्या वेक्टरची डायरेक्शन अलॉंग द झेड ॲक्सिस रिप्रेझेंट करण्यासाठी आपण जो या ठिकाणी युनिट वेक्टर या ठिकाणी यूज केलेला आहे तो कुठल्या ठिकाणी? के कॅप आहे. ओके, मीन्स युनिट वेक्टर आय कॅप, जे कॅप अँड द के कॅप. युनिट वेक्टर, युनिट vectors, okay, I cap, J cap and K cap represent the direction of vector along x axis, y axis and z axis respectively.
रिस्पेक्टिव्हली. ओके, जर युनिट वेक्टर्स असतात, कुठले कुठले युनिट वेक्टर आय कॅप असेल, जे कॅप असेल किंवा के कॅप असतील, हे युनिट वेक्टर काय रिप्रेझेंट करतात? डायरेक्शन रिप्रेझेंट करतात. कुणाची डायरेक्शन रिप्रेझेंट करतात? वेक्टरची डायरेक्शन रिप्रेझेंट करतात अलॉंग द एक्स ॲक्सिस. आय कॅप मीन्स डायरेक्शन ऑफ वेक्टर अलॉंग द एक्स ॲक्सिस. J cap means direction of the vector along the y axis and K cap means direction of the vector along the z axis. K cap ने आपण रिप्रेझेंट केलं. सो ही युनिट वेक्टरला आपण हे जे युनिट वेक्टर बघा आपण आय कॅप जे कॅप आणि के कॅप कन्सिडर केलेला आहे. यांच्यामधला अँगल किती असतो? 90 डिग्री असतो. सो दॅट्स वाय दिस वेक्टर्स आर कॉल्ड ॲज द ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. सो अँगल बिटवीन आय कॅप जे कॅप अँड के कॅप इज अ 90 डिग्री. प्रत्येकामधला अँगल किती या ठिकाणी 90 डिग्री आहे. देअरफॉर दिस युनिट वेक्टर आर कॉल्ड ॲज ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. ऑर्थोगोनल युनिट वेक्टर्स. ओके, तर या वेक्टरला ऑर्थोगोनल युनिट वेक्टर कशामुळे म्हटलं जातं? बिकॉज अँगल बिटवीन द आय कॅप जे कॅप अँड के कॅप इज अ 90 डिग्री. प्रत्येक एकमेकाला कसा असतो? परपेंडिक्युलर असतो. 90 डिग्री मीन्स काय झालं ठिकाणी? परपेंडिक्युलर आपण वर्डिंग्स केलेला आहे. परपेंडिक्युलर टू इच अदर. सो दॅट्स वाय दिस वेक्टर आर कॉल्ड ॲज द ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. ओके, ठीक आहे. समजा मला वेक्टर ए दिलेला आहे. ओके, सो ए इज अ गिवन वेक्टर आणि हा जो वेक्टर आहे मला काय करायचं? अलॉंग द एक्स ॲक्सिस रिटर्न करायचं आहे. ओके, या वेक्टरची डायरेक्शन जर अलॉंग द एक्स ॲक्सिस असेल तर हा वेक्टर जो आपण आहे तो कशा पद्धतीने रिप्रेझेंट केला जातो? बघा, वेक्टर ए इज इक्वल टू द मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर किती आहे? ए असेल. आनंद अलॉंग द एक्स ॲक्सिस डायरेक्शन सांगण्यासाठी आपण जो युनिट वेक्टर यूज केलेला आहे तो कुठला असतो? आय कॅप असतो. ओके, कुठल्या डायरेक्शनसाठी? एक्स ॲक्सिस या डायरेक्शनसाठी. जर मला हा वेक्टर ए अलॉंग द वाय ॲक्सिस रिप्रेझेंट करायचा असता तर कशा पद्धतीने रिप्रेझेंट केला असता? वेक्टर ए इज इक्वल टू द मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर इज अ ए. ओके, अलॉंग द वाय ॲक्सिस आपण युनिट वेक्टर काय यूज केला? जे कॅप यूज केला. हा कुणासाठी असेल? वाय ॲक्सिसची डायरेक्शन असेल. ओके, आपल्याला समजा एक वेक्टर दिलेला आहे, वेक्टर ए दिलेला आहे. ओके, त्याची डायरेक्शन जर मला अलॉंग द झेड ॲक्सिस रिप्रेझेंट करायची असेल तर काय असेल ठिकाणी? मॅग्निट्यूड ऑफ द वेक्टर इज ए आणि डायरेक्शन अलॉंग द झेड ॲक्सिस म्हणून आपण के कॅप यूज केलेला आहे. हा झेड ॲक्सिस आपण याठी कन्सिडर केला. ओके, सो दिस इज अबाउट द ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. सो ऑर्थोगोनल युनिट वेक्टर काय सांगतोय? जर दिलेल्या वेक्टरची डायरेक्शन आपल्याला अलॉंग द एक्स ॲक्सिस रिप्रेझेंट करायची असेल तर आपण कुठला युनिट वेक्टर यूज करतोय? आय कॅप हा युनिट वेक्टर यूज करतो. जर दिलेल्या वेक्टरची डायरेक्शन अलॉंग द वाय ॲक्सिस रिप्रेझेंट करायची असेल तर आपण कुठला युनिट वेक्टर यूज करतो? जे कॅप हा युनिट वेक्टर यूज करतोय. आणि जर दिलेल्या वेक्टरची डायरेक्शन अलॉंग द झेड ॲक्सिस रिप्रेझेंट करायची असेल तर त्या कुठला वेक्टर आपण यूज करतो? के कॅप हा युनिट वेक्टर यूज करतोय. ओके, means this unit vector I cap, J cap and K cap represent the direction of vector along the x, y and the z axis respectively. Okay, so angle between I cap, J cap and K cap is a 90 degree. प्रत्येकामधला angle किती या ठिकाणी 90 degree आहे. So that's why this vector unit vectors are called as means I cap, J cap and K cap. These unit vectors are called as the orthogonal units vectors. Okay, जर आपल्याला एक वेक्टर दिलेला असेल, हा वेक्टर A आहे आणि तो जर त्याची डायरेक्शन अलॉंग द एक्स ॲक्सिस असेल, त्याला जर अलॉंग द एक्स ॲक्सिस रिप्रेझेंट करायचं असेल तर वेक्टरला काय काय असतं? बघा, मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन असतं. वेक्टर ए ची मॅग्निट्यूड किती आहे? ए आहे. तर त्याची डायरेक्शन काय ठिकाणी? आय कॅप. आय कॅप मीन्स युनिट वेक्टर. ओके, आणि तो काय रिप्रेझेंट करतो? डायरेक्शन ऑफ द गिव्हन वेक्टर अलॉंग द एक्स ॲक्सिस. जर वेक्टर ए मला या ठिकाणी वाय ॲक्सिसला रिप्रेझेंट करायचं असेल तर मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर इज ए अँड जे कॅप इज द युनिट वेक्टर विच गिव्स द डायरेक्शन ऑफ द गिव्हन वेक्टर अलॉंग द वाय ॲक्सिस. ओके, देन वेक्टर ए अलॉंग द झेड ॲक्सिस जर मला रिप्रेझेंट करायचं असेल तर मॅग्निट्यूड ऑफ वेक्टर इज ए इंटू द के कॅप. वन सेकंड, के कॅप इज द युनिट वेक्टर विच गिव्स द डायरेक्शन ऑफ द गिव्हन वेक्टर अलॉंग द झेड ॲक्सिस. तो झेड ॲक्सिसची डायरेक्शन या ठिकाणी काय करतो? रिप्रेझेंट करतो. सो दिस इज अबाउट द ऑर्थोगोनल युनिट वेक्टर. ओके, ठीक आहे. आय होप तुम्हाला ऑर्थोगोनल युनिट वेक्टर बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने समजले असतील अशी आपण या ठिकाणी अपेक्षा करूयात. ओके, नेक्स्ट आपण मूव्ह करूयात. नेक्स्ट टाईपचा जो वेक्टर आहे तो आहे रिझल्टंट वेक्टर. रिझल्टंट वेक्टर. ओके, सो रिझल्टंट वेक्टर काय असतं बघा? द रिझल्टंट वेक्टर, द रिझल्टंट ऑफ टू ऑर मोर वेक्टर इज दॅट सिंगल वेक्टर which produces the same effect as produced by the two or more vectors. ओके, जर या ठिकाणी रिझल्टंट वेक्टर म्हणजे एक्झॅक्टली काय असतं मी जे डेफिनेशन या ठिकाणी लिहितो रिझल्टंट वेक्टरची, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल एक्झॅक्टली रिझल्टंट वेक्टर काय असतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण जर डेफिनेशन पाहूया रिझल्टंट वेक्टर काय असतो. रिझल्टंट वेक्टर, द रिझल्टंट वेक्टर
or the resultant of two or more vector is that single vector which produces same effect as produced by all vectors together. ओके, तर रिझल्टंट वेक्टर काय असतो, कुणाचा रिझल्टंट आहे, या ठिकाणी रिझल्टंट फाइंड आउट केला, रिझल्टंट ऑफ टू और मोर वेक्टर्स, म्हणजे आपल्याला दोन किंवा अनेक वेक्टर दिलेले असतील. ओके, त्या दोन किंवा अनेक वेक्टरचा आपण काय फाइंड आउट करतो, एक रिझल्टंट वेक्टर फाइंड आउट करतो. मग तो रिझल्टंट वेक्टर काय असतो, एक सिंगल वेक्टर असतो. रिझल्टंट वेक्टर म्हणजे काय असतं, एक सिंगल वेक्टर असतो. तो त्या रिझल्टंट वेक्टरचा जो इफेक्ट असतो, तो इफेक्ट कुणाच्या इक्वल असतो, कंबाइन्ड इफेक्ट ऑफ टू आर द मोर वेक्टर्स. ओके, किंवा ऑल जे वेक्टर्स असतात सगळ्यांचा जो कंबाइन्ड इफेक्ट असतो, तो कंबाइन्ड इफेक्ट एका सिंगल वेक्टरचा जर इक्वल असेल तर त्या एका सिंगल वेक्टरला आपण कुठला वेक्टर म्हणतो, या ठिकाणी रिझल्टंट वेक्टर म्हणतो. फॉर एक्झाम्पल, जर आपण कन्सिडर केला, समजा या ठिकाणी एक ब्लॉक प्लेस केलेला आहे, एका सरफेसवरती एक ब्लॉक प्लेस केलेला आहे. ओके, या ब्लॉकचं मास या ठिकाणी m आपण कन्सिडर केलेला आहे. वी कन्सिडर वन ब्लॉक. ओके, अँड दिस ब्लॉक इज प्लेस्ड ऑन द हॉरिझॉन्टल सरफेस. ओके, आता या ब्लॉकवरती आपण सायमल्टेनियसली दोन फोर्स एक्झर्ट केले. नंबर वन फोर्स आपण या डायरेक्शनला अप्लाय केला, सो दिस इज द वेक्टर F1. ओके, आणि मी या ठिकाणी सेकंड फोर्स या डायरेक्शनमध्ये एक्झर्ट केला, सायमल्टेनियसली एक्झर्ट केलेला आहे, सो दिस इज द वेक्टर F2. तर हे दोन फोर्स एक्झॅक्टली काय केलं, ॲट द सेम टाइम एक्झर्ट केलेला आहे, सायमल्टेनियसली एक्झर्ट केलेले आहेत. जर मी तुम्हाला विचारलं तर हा ब्लॉक एक्झॅक्टली कुठल्या डायरेक्शनला मूव्ह करेल, वेक्टर F1च्या डायरेक्शनमध्ये मूव्ह करेल का तो वेक्टर F2च्या डायरेक्शनमध्ये मूव्ह करेल. तर तुम्ही सांगणार की जर हा जो फोर्स, हा जो ब्लॉक आहे तो वेक्टर F1 कडे मूव्ह करणार नाहीये किंवा तो वेक्टर F2 कडे मूव्ह करणार नाहीये, तो जो ब्लॉक आहे तो या डायरेक्शनला मूव्ह करेल, म्हणजे त्याची मोशन जी असेल ब्लॉकची या डायरेक्शनला असेल, म्हणजे या दोन फोर्सचा जो रिझल्टंट फोर्स असेल तो या डायरेक्शनला अप्लाय झालेला आहे. मी या ठिकाणी वर्ड कुठला यूज केला, रिझल्टंट फोर्स म्हटलेला आहे. म्हणजे या दोन फोर्सचा आपण एक रिझल्टंट फोर्स फाइंड आउट केलेला आहे. म्हणजे या दोन फोर्सचा जो काही कंबाइन्ड इफेक्ट असेल, वेक्टर F1चा आणि वेक्टर F2चा जो काही कंबाइन्ड इफेक्ट असेल, तो कंबाइन्ड इफेक्ट कुणाच्या इक्वल असेल, का सिंगल वेक्टर Fच्या इक्वल असेल. म्हणून या सिंगल वेक्टर जो F, याला काय म्हणतो आपण, रिझल्टंट वेक्टर म्हणतोय. रिझल्टंट वेक्टर ऑफ दिस टू वेक्टर्स, म्हणजे वेक्टर F1चा आणि वेक्टर F2चा हा वेक्टर F काय, रिझल्टंट वेक्टर आहे. तर रिझल्टंट वेक्टर काय असतो, रिझल्टंट वेक्टर म्हणजे एक असा सिंगल वेक्टर असतो की ज्याचा जो इफेक्ट असतो तो कुणाच्या इक्वल असतो, टू ऑर मोर वेक्टरचा जो कंबाइन्ड इफेक्ट असतो, त्या कंबाइन्ड इफेक्टच्या इक्वल जर एका सिंगल वेक्टरचा इफेक्ट असेल तर त्या सिंगल वेक्टरला काय म्हटलं जातं, रिझल्टंट वेक्टर म्हटलं जातं. तर या केसमध्ये वेक्टर F जो आहे तो काय रिझल्टंट वेक्टर आहे. तो कुणाचा रिझल्टंट वेक्टर आहे, वेक्टर F1 आणि वेक्टर F2चा तो काय ठिकाणी रिझल्टंट वेक्टर आहे. ओके, ठीक आहे. सो रिझल्टंट वेक्टर काय असतं, द रिझल्टंट ऑफ टू ऑर मोर वेक्टर इज दॅट a single vector which produces the same effect as produced by all vectors together. म्हणजे सगळ्यात दोन किंवा अनेक वेक्टरनी जर टुगेदर मिळून जो काही इफेक्ट प्रोड्यूस केलेला असतो, तो त्या इफेक्टचा एक सिंगल वेक्टर आपण या ठिकाणी करतो, फाइंड आउट करतो. तर त्या सिंगल वेक्टरला काय म्हटलं जातं, हा रिझल्टंट वेक्टर म्हटलं जातं. ओके, ठीक आहे. आणखीन एक केसमध्ये आपण याला समजून घेऊयात. समजा आपल्याला दिलेला आहे डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल. इनिशियल एक पार्टिकल समजा डिस्प्लेस झालेला आहे. Okay, we consider one particle and this particle is displaced through a 3 मीटर. किती डिस्प्लेस झाला, तो 3 मीटरने डिस्प्लेस झालेला आहे. समजा एक पार्टिकल या प्लेसला होता इनिशियली आणि तो यापर्यंत आपण डिस्प्लेस केलेला आहे, म्हणजे तर डिस्प्लेसमेंट आपण कन्सिडर केलं 3 मीटर कन्सिडर केलं. आता मी काय केलं, आणखी थोडंसं डिस्प्लेस केलं, नेक्स्ट साईडला आणखी डिस्प्लेस केलं. ओके, मी आता याला डिस्प्लेस केलं असता 4 मीटरने डिस्प्लेस केलं. ओके, ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन वेक्टर मिळाले. समजा या पहिल्या वेक्टरला मी वेक्टर A कन्सिडर केला, हा सेकंड वेक्टर आपण कन्सिडर केला, B वेक्टर कन्सिडर केलेला. पहिल्या वेक्टरची मॅग्निट्यूड आहे 3 मीटर, दुसऱ्या वेक्टरची मॅग्निट्यूड आहे 4 मीटर. ओके, आता मी काय केलं, या दोन वेक्टरचा एक सिंगल वेक्टर फाइंड आउट केला. या दोन वेक्टरचा आपण एक सिंगल वेक्टर फाइंड आउट केला, पण हा जो सिंगल वेक्टर आहे
त्या सिंगल वेक्टरचा इफेक्ट जो आहे या दोन वेक्टरच्या इफेक्टच्या कसा असला पाहिजे, कंबाईंड ह्या दोघांचा जो इफेक्ट आहे त्याचा इक्वल असला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी मी जो रिझल्टंट वेक्टर फाइंड आउट केलेला आहे, या रिझल्टंट वेक्टरची जी मला या ठिकाणी मॅग्निट्यूड मिळालेली किती मिळेल, या ठिकाणी 7 मीटर मिळेल. ओके, आणि डायरेक्शन मेजर कसं दिलेलं, सेम दिलेलं आहे. म्हणजे हा एक सिंगल वेक्टर आहे की ज्याचा इफेक्ट जो आहे तो या दोन वेक्टरच्या कंबाइंड इफेक्टच्या कसा आहे, सेम आहे. म्हणून या सिंगल वेक्टरला काय म्हटलं जातं, या ठिकाणी रिझल्टंट वेक्टर म्हटलं जातं. रिझल्टंट वेक्टर ऑफ दिस टू वेक्टर्स. ओके, मग या दोन वेक्टरला काय म्हटलं जातं, तर या ठिकाणी वेक्टर ए आणि वेक्टर बी ला कॉम्पोनंट्स वेक्टर म्हटलं जातं. काय म्हणतात त्याला, कॉम्पोनंट्स ऑफ द वेक्टर आर. त्याला काय म्हटलं जातं, कॉम्पोनंट्स. ओके, तर वेक्टर ए आणि वेक्टर बी आर द कॉम्पोनंट्स ऑफ द वेक्टर आर. तर ते वेक्टर आर चे काय त्या ठिकाणी कॉम्पोनंट आहेत. सिमिलरली या ठिकाणी वेक्टर एफ काय आपला रिझल्टंट वेक्टर आहे, तर वेक्टर F1 आणि वेक्टर F2 काय कॉम्पोनंट्स आहेत. हे दोन कोणाचे कॉम्पोनंट्स आहेत, तर या रिझल्टंट वेक्टर F चे कॉम्पोनंट्स आहेत. ओके, तर रिझल्टंट वेक्टर म्हणजे एक सिंगल वेक्टर असतो. ओके, रिझल्टंट वेक्टर म्हणजे काय असतं, एक सिंगल वेक्टर असतो, त्याचा जो इफेक्ट असतो तो कुणाचे इक्वल असतो, कंबाइंड इफेक्ट ऑफ. म्हणजे या ठिकाणी दोन वेक्टर असतील किंवा तीन वेक्टर असतील किंवा चार वेक्टर असतील, त्यांच्या कंबाइंड इफेक्ट जो मिळतो आपल्याला, टू ऑर मोर वेक्टरचा जो कंबाइंड इफेक्ट मिळतो, त्याच्या सेम एका सिंगल वेक्टरचा इफेक्ट असतो. तर त्या एका सिंगल वेक्टरला काय म्हटलं जातं, रिझल्टंट वेक्टर म्हटलं जातं. सो दिस इज अबाउट द रिझल्टंट वेक्टर. ओके, ठीक आहे. रिझल्टंट वेक्टर झाल्यानंतर आपण नेक्स्ट पाहूया त्या ठिकाणी पोझिशन वेक्टर. रिझल्टंट वेक्टर झाल्यानंतर काय पाहिजे आपल्या ठिकाणी, पोझिशन वेक्टर पाहायचं आहे. ओके, पोझिशन वेक्टर. पोझिशन वेक्टर. सो पोझिशन वेक्टर काय असतो एक्झॅक्टली आपण या ठिकाणी पाहूयात. आपण या ठिकाणी एक 2 डायमेन्शनल कोऑर्डिनेट सिस्टीम कन्सिडर करूयात. कोऑर्डिनेट सिस्टीम म्हणल्यानंतर आपल्या लक्षात येतं म्हणजे एक्स ॲक्सिस असेल, वाय ॲक्सिस असेल किंवा झेड ॲक्सिस असेल, पण 2 डायमेन्शन म्हणल्यानंतर आपण 2 ॲक्सिस कन्सिडर करतोय. ओके, ठीक आहे. मी या ठिकाणी एक 2 डायमेन्शनल कोऑर्डिनेट सिस्टीम कन्सिडर केलेली आहे. सो एक्स ॲक्सिस अँड द वाय ॲक्सिस अँड ओ बी द ओरिजिन ऑफ दिस कोऑर्डिनेट सिस्टीम. तर या कोऑर्डिनेट सिस्टीमचा ओरिजिन आपल्या ठिकाणी ओ आहे. नाउ वी कन्सिडर वन पार्टिकल and this particle is moving in a XY plane. एक पार्टिकल आहे आणि तो XY प्लेनमध्ये मूव्ह करत आहे. ओके, जेव्हा तो पार्टिकल या XY प्लेनमध्ये मूव्ह करत असेल, समजा तो या पद्धतीने मूव्ह करत आहे, XY प्लेनमध्ये मूव्ह करत आहे, म्हणजे आपल्याला एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस व्हॅल्यूज काय होत आहे, चेंज होत आहे. ओके, ॲट अ पर्टिक्युलर इन्स्टंट ऑफ टाइम टी, या पर्टिक्युलर इन्स्टंट ऑफ टाइम टी ला पार्टिकल समजा पी प्लेसला आहे असं आपण कन्सिडर केलं. ओके, एक पार्टिकल आहे आणि तो हा XY प्लेनमध्ये मूव्ह करत आहे. एका पर्टिक्युलर टाइम टी ला पार्टिकल एक्झॅक्टली कुठल्या प्लेसला आहे, पी प्लेसला आहे असं आपण कन्सिडर केलं. ओके, मी फक्त या ठिकाणी पी प्लेस या ठिकाणी कन्सिडर करतो. ओके, पार्टिकल इज ॲट अ प्लेस पी. ओके, तर त्या पार्टिकलची आपल्याला पोझिशन सांगायची आहे विथ रिस्पेक्ट टू द ओरिजिन. ओके, म्हणजे पार्टिकल एक्झॅक्टली कुठल्या पोझिशनला आहे हे मला या ठिकाणी सांगायचं आहे, विथ रिस्पेक्ट टू द ओरिजिन सांगायचं आहे. मग आपल्याला त्या पार्टिकलची पोझिशन सांगण्यासाठी आपण या ठिकाणी काय करतो, एक वेक्टर ड्रॉ करतो अँड दिस वेक्टर ड्रॉन फ्रॉम द ओरिजिन टू द पोझिशन ऑफ द पार्टिकल. एका पर्टिक्युलर इन्स्टंटला आपण एक वेक्टर ड्रॉ केलेला आहे ओरिजिन पासून ते पार्टिकलच्या पोझिशन पर्यंत. त्या वेक्टरला कुठला वेक्टर म्हटलं जातं, पोझिशन वेक्टर म्हटलं जातं. सो दिस पोझिशन वेक्टर ऑलवेज गिव्स द डायरेक्शन ऑफ द गिव्हन वेक्टर. Sorry, this position vector always gives the position of the given vector, not a direction, always gives the position of the given vector at any instant of the time. एका पर्टिक्युलर इन्स्टंट ऑफ टाइमला आपल्याला तर त्या पार्टिकलची पोझिशन सांगायची असेल तर आपण काय सांगतो, त्या एक ड्रॉ करतो, वेक्टर ड्रॉ करतो, त्या वेक्टरला आपण पोझिशन वेक्टर म्हणतो आणि तो पोझिशन वेक्टर त्या पार्टिकलची आपल्याला पोझिशन सांगतो. ओके, ठीक आहे. तर पोझिशन वेक्टर काय असतं, अ वेक्टर ड्रॉन फ्रॉम drawn from origin to the position of particle, origin to the position of particle. कुठून कुठे ड्रॉ करायचं आपल्याला, ओरिजिन पासून ड्रॉ करायचा आहे आणि कुठपर्यंत ड्रॉ करायचा आहे, पार्टिकलच्या पोझिशन पर्यंत ड्रॉ करायचा आहे. ॲट एनी इन्स्टंट. ओके, एनी इन्स्टंट ऑफ टाइम म्हणजे कुठल्याही टाइमला
आपण एक वेक्टर ड्रॉ करतो अँड दिस वेक्टर ऑलवेज ड्रॉन फ्रॉम द ओरिजिन टू द पोझिशन ऑफ द पार्टिकल. सच अ वेक्टर इज कॉल्ड ॲज द पोझिशन वेक्टर. त्या वेक्टरला कुठला वेक्टर म्हटलं जातं? पोझिशन वेक्टर म्हटलं जातं. सो वेक्टर ड्रॉन फ्रॉम ओरिजिन टू द पोझिशन ऑफ द पार्टिकल ॲट एनी इन्स्टंट इज कॉल्ड द पोझिशन वेक्टर. म्हणजे आपल्याला एक गोष्ट करायची या ठिकाणी, आपल्याला एक वेक्टर ड्रॉ करायचा आहे आणि तो कुठून स्टार्ट करायचा? आपल्याला ओरिजिन पासून ड्रॉ करायचा आहे. ते कुठपर्यंत ड्रॉ करायचा आहे? पार्टिकलच्या पोझिशन पर्यंत ड्रॉ करायचा आहे. तर मी या ठिकाणी एक वेक्टर ड्रॉ केला, ओरिजिन पासून ते पार्टिकलच्या पोझिशन पर्यंत हा वेक्टर ड्रॉ केला. तर या वेक्टरला आपण काय म्हटलेलं? पोझिशन वेक्टर म्हटलं. समजा हा पोझिशन वेक्टर मी वेक्टर आर न रिप्रेझेंट केला. पोझिशन वेक्टर वेक्टर आर किंवा आपण याला वेक्टर ओपी म्हटलं तरी चालेल. ओके, वेक्टर ओपी और वेक्टर आर म्हणलं तरी चालेल. वेक्टर ओपी इज इक्वल टू वेक्टर आर. सो दिस इज द पोझिशन वेक्टर. तर हा पोझिशन वेक्टर जो आहे तो आपल्याला त्या पार्टिकलची काय सांगतोय? पोझिशन सांगतोय विथ रिस्पेक्ट टू द ओरिजिन. ओके, म्हणून या वेक्टरला आपण कुठला वेक्टर म्हणलेला आहे? पोझिशन वेक्टर म्हटलं आहे. आणि तो पोझिशन वेक्टर ऑलवेज कुठून ड्रॉ केला जातो? कोऑर्डिनेट सिस्टीमच्या ओरिजिन पासून ते पार्टिकलच्या पोझिशन पर्यंत आपण हा वेक्टर या ठिकाणी ड्रॉ करतोय. ओके, तर हा झाला आपला पोझिशन वेक्टर. पोझिशन वेक्टर झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट पाहायचा आहे तो आहे ठिकाणी डिस्प्लेसमेंट वेक्टर. कुठला वेक्टर आहे? डिस्प्लेसमेंट वेक्टर. हा पोझिशन वेक्टर झालेला आहे कुठल्या केससाठी झालेला आहे? या ठिकाणी मोशन इन प्लेनसाठी झालेलं. म्हणजे पार्टिकल आपल्या मोशनमध्ये प्लेनमध्ये काय करत होता? मूव्ह करत होता आणि त्याच्या एका पर्टिक्युलर इन्स्टंटला आपण त्या पार्टिकलची काय सांगितलेलं आहे? पोझिशन सांगितलेलं आहे. ओके, तर त्या पार्टिकलची पोझिशन सांगण्यासाठी आपण एक जस्ट वेक्टर ड्रॉ केलेला आहे. तो वेक्टर होता आपल्या ठिकाणी पोझिशन वेक्टर होता. आता पोझिशन वेक्टर झाल्यानंतर नेक्स्ट जो वेक्टर आहे आपला तो आहे ठिकाणी डिस्प्लेसमेंट वेक्टर आहे. डिस्प्लेसमेंट वेक्टर. ओके, तर हा डिस्प्लेसमेंट वेक्टर एक्झॅक्टली काय असतं आपण या ठिकाणी पाहूयात. परत या ठिकाणी मी एक कोऑर्डिनेट सिस्टीम कन्सिडर करणार आहे. ओके, परत मी या ठिकाणी दोन ॲक्सिस कन्सिडर करणार आहेत, एक्स अँड द वाय अँड ओ इज द ओरिजिन ऑफ द कोऑर्डिनेट सिस्टीम. ओके, ठीक आहे. नाव वी कन्सिडर वन पार्टिकल अँड दिस पार्टिकल इज मूव्हिंग इन दिस एक्स वाय प्लेन. एक पार्टिकल आहे आणि तो पार्टिकल या एक्स वाय प्लेनमध्ये काय करत आहे? मूव्ह करत आहे. ॲट अ टाइम T1 पार्टिकल इज ॲट अ प्लेस P. पार्टिकल कुठल्या प्लेसला आहे? P प्लेसला आहे असं आपण कन्सिडर केलं. ओके, ॲट अ टाइम T1ला पार्टिकल याच्यामध्ये असं समजा मूव्ह करत होता. समजा पार्टिकल इथून स्टार्ट केलेला आहे, पार्टिकल मूव्ह करत करत समजा या प्लेसला आला. ॲट अ टाइम T मध्ये तो पार्टिकल P प्लेसला आहे. मला त्या पार्टिकलची पोझिशन सांगायची आहे. आपल्याला काय सांगायचे? पार्टिकलची पोझिशन सांगायची आहे. ओके, कुठल्या इन्स्टंटला सांगायचे? T1 या टाइमला पार्टिकल P प्लेसला आहे. तर त्या पार्टिकलची मला पोझिशन सांगायची आहे विथ रिस्पेक्ट टू द ओरिजिन. मग आपल्याला पोझिशन वेक्टर काय सांगतो की एक वेक्टर ड्रॉ करायचा, तो ऑलवेज कुठून ड्रॉ करायचा? या ठिकाणी ओरिजिन पासून ते पार्टिकलच्या पोझिशन पर्यंत आपण एक वेक्टर ड्रॉ करतो, त्याला आपण पोझिशन वेक्टर म्हटलेलं आहे. ओके, मग मी काय केलं या ठिकाणी? ओरिजिन पासून ते पार्टिकलच्या पोझिशन पर्यंत एक वेक्टर ड्रॉ केला. ओके, तर हा आपल्याला पोझिशन वेक्टर मिळाला. समजा हा T1 टाइमचा पोझिशन वेक्टर आहे, तो मी या ठिकाणी वेक्टर R1 कन्सिडर केला. सो इनिशियल पोझिशन वेक्टर, ओके, वेक्टर R1. ओके, नाउ ॲट अ टाइम T2 पार्टिकल रीच द अनदर प्लेस B. पार्टिकल ओके परत मूव्ह करत करत P किंवा आपण या Q कन्सिडर करूयात. ओके, T2 टाइममध्ये पार्टिकल एक्झॅक्टली कुठल्या प्लेसला रीच झालेला आहे? Q या प्लेसला रीच झालेला आहे. ओके, समजा तो या पद्धतीने मूव्ह करत करत आलेला आहे. समजा तो या पद्धतीने मूव्ह करत करत कुठल्या प्लेसला आला? समजा तो Q या प्लेसला रीच झालेला आहे. ओके, तो त्याचा पाथ आहे समजा या पद्धतीने आणि तो Q प्लेसला काय झाला ठिकाणी? रीच झालेला आहे, कारण तो XY प्लेनमध्ये काय करतोय? मूव्ह करत आहे. परत मला पार्टिकलची पोझिशन सांगायची आहे. जेव्हा पार्टिकल Q प्लेसला आहे, मला त्या पार्टिकलची पोझिशन सांगायची आहे. म्हणून आपण परत काय ड्रॉ केलं? एक पोझिशन वेक्टर ड्रॉ केला. आणि दिस पोझिशन वेक्टर ड्रॉन फ्रॉम द ओरिजिन टू द पोझिशन ऑफ द पार्टिकल. म्हणजे मी आपण एक पोझिशन वेक्टर ड्रॉ केला. ओके, तो पोझिशन वेक्टर मी या ठिकाणी वेक्टर R2 कन्सिडर केला. ओके, ठीक आहे. म्हणजे इनिशियल T1 टाइममध्ये पार्टिकल P प्लेसला होता आणि T2 टाइममध्ये पार्टिकल कुठल्या प्लेसला? Q प्लेसला आहे. म्हणजे बघा या ठिकाणी T2 - T1 टाइममध्ये पार्टिकल P पासून कुठल्या प्लेसला आलेला आहे? Q प्लेसला आलेला आहे. की टाइममध्ये T2 - T1. म्हणजे आपण असं कन्सिडर केलं, पार्टिकल जेव्हा इथून स्टार्ट केलं होतं टाइम आपण 0 स्टार्ट केला इथून आणि पार्टिकल मूव्ह करत करत समजा P प्लेसला रीच झाला, त्याला या प्लेसपासून इथपर्यंत मूव्ह करण्यासाठी समजा 2 सेकंड टाइम लागला. म्हणजे आपला T1 ची व्हॅल्यू किती झालं? 2 सेकंद झालं.
परत पार्टिकलनं मूव्ह करत करत समजा या प्लेसला रीच झाला, हा टोटल जो टाइम लागलेला पार्टिकलला क्यू प्लेसला रीच करण्यासाठी समजा आपण या ठिकाणी 6 सेकंद कन्सिडर केला, की टाइम लागला त्याला 6 सेकंद टाइम लागलेला आहे. म्हणजे पार्टिकलला पी पासून क्यू पर्यंत रीच करण्यासाठी किती टाइम लागला असेल हो? T2 - T1 म्हणजे 6 - 2 इज इक्वल टू द 4. कारण की पार्टिकलला इथून इथेपर्यंत येण्यासाठी किती टाइम लागलेला आहे? 6 सेकंद टाइम लागलेला आहे. म्हणजे तो किती टाइम आहे टोटल? T2 टाइम आहे. ओके, पार्टिकल इथून इथपर्यंत येण्यासाठी किती टाइम लागलेला आहे? T1 लागलेला आहे, म्हणजे तो आपण 2 सेकंद कन्सिडर केलेला आहे. मग P टू द Q हे मूव्ह करून इथपर्यंत येण्यासाठी त्या पार्टिकलला एक्झॅक्टली किती टाइम लागला असेल? 4 सेकंद. मीन्स T2 - T1 या टाइममध्ये किती टाइममध्ये? T2 - T1 या टाइममध्ये पार्टिकल P पासून कुठेपर्यंत आलेला? Q प्लेसला आलेला आहे. आणि या केसमध्ये या T2 - T1 या टाइममध्ये मला त्या पार्टिकलचं एक्झॅक्टली किती डिस्प्लेसमेंट झालेलं आहे ते डिस्प्लेसमेंट सांगायचं आहे. सो डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल इन अ टाइम इंटरवल T2 - T1. T2 - T1 या टाइम इंटरवलमध्ये त्या पार्टिकलचं मला काय सांगायचं? डिस्प्लेसमेंट सांगायचं. सो डिस्प्लेसमेंट वेक्टर मीन्स इट इज अ स्ट्रेट लाईन which is joining the initial and the final position. डिस्प्लेसमेंट वेक्टर काय असतो? डिस्प्लेसमेंट वेक्टर म्हणजे एक स्ट्रेट लाईन असतं विच इज जॉईनिंग द इनिशियल अँड द फायनल पोझिशन. ती लाईन इनिशियल पोझिशन आणि फायनल पोझिशनला काय करतं? जॉईन करणारी जी स्ट्रेट लाईन असतं त्या स्ट्रेट लाईनला आपण काय म्हणतो? डिस्प्लेसमेंट वेक्टर म्हटलं. मग आपल्या या ठिकाणी इनिशियल पोझिशन काय? P आहे. T1 टाइम मधले आपण कन्सिडर केलेलं आहे. ओके, T2 टाइम मधले फायनल पोझिशन कुठल्या ठिकाणी? Q आहे. ओके, मग मी काय केलं? इनिशियल पोझिशन तिथे फायनल पोझिशन एक स्ट्रेट लाईन ड्रॉ केलं किंवा एक वेक्टर ड्रॉ केला. हा जो मला वेक्टर मिळालेला वेक्टर PQ याला म्हटलं जातं डिस्प्लेसमेंट वेक्टर म्हटलं. काय म्हणलं? हा डिस्प्लेसमेंट वेक्टर. ओके, डिस्प्लेसमेंट वेक्टर ऑफ द पार्टिकल इन अ टाइम इंटरवल T2 - T1 या टाइम इंटरवल मधलं ते पार्टिकलचा एक्झॅक्टली डिस्प्लेसमेंट आहे. लेट अस कन्सिडर दिस डिस्प्लेसमेंट वेक्टर इज अ वेक्टर डेल्टा R. काय मिळाला? तो डिस्प्लेसमेंट वेक्टर काय मिळालेला आहे? वेक्टर डेल्टा R हे आपल्या ठिकाणी डिस्प्लेसमेंट वेक्टर मिळालेला आहे. ओके, ठीक आहे. तर डिस्प्लेसमेंट वेक्टर आपण काय सांगितलेलं आहे? डिस्प्लेसमेंट वेक्टर मीन्स द स्ट्रेट लाईन जॉईनिंग द इनिशियल अँड फायनल पोझिशन ऑफ द पार्टिकल मीन्स डिस्प्लेसमेंट वेक्टर. So this displacement vector does not depends upon the actual path traveled by the object. ऍक्च्युअल पाथ या पद्धतीने ऑब्जेक्टने ट्रॅव्हल केलेला आहे, पण त्या ऍक्च्युअल पाथवरती तो डिस्प्लेसमेंट डिपेंड नसतो. मी या ठिकाणी लिहितो डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल और डिस्प्लेसमेंट वेक्टर डज नॉट डिपेंड्स अपॉन actual path travel by an object in a given interval of the time. ओके, तर दिलेल्या टाइम इंटरवल मध्ये जे डिस्प्लेसमेंट असतो पार्टिकलचा डिस्प्लेसमेंट वेक्टर आहे तो कशावर डिपेंड नसतो? ऍक्च्युअल पाथ जो ट्रॅव्हल केलेला त्या ऑब्जेक्टनं त्याचे तो डिपेंड नसतो. तो ऑलवेज काय असतो? इनिशियल पोझिशन टू द फायनल पोझिशन मधलं जे शॉर्टेस्ट डिस्टन्स असतं, इनिशियल पोझिशन टू द फायनल पोझिशन जे शॉर्टेस्ट डिस्टन्स असतं. लक्षात घ्या, ठिकाणी इनिशियल पोझिशन आपण T1 टाइम मध्ये काय कन्सिडर केलेलं आहे? P कन्सिडर केलेला आहे. आणि T2 टाइम मध्ये काय कन्सिडर आपण Q कन्सिडर केलेला आहे. तर या इनिशियल पोझिशन आणि फायनल पोझिशन मधलं जे शॉर्टेस्ट डिस्टन्स असतं हे शॉर्टेस्ट डिस्टन्स आहे, किंवा जे स्ट्रेट लाईन डिस्टन्स असतं द स्ट्रेट लाईन डिस्टन्स बिटवीन द इनिशियल पोझिशन टू द फायनल पोझिशन ऑफ द पार्टिकल मीन्स व्हॉट? डिस्प्लेसमेंट वेक्टर म्हटलं जातं. म्हणजे तुमच्या पार्टिकलनं पाथ काही फॉलो केला तर त्याच्याशी डिपेंड असतो का? तो नाही आहे. ओके, म्हणजे समजा मी या ठिकाणी कन्सिडर केला इनिशियल पार्टिकल A प्लेसला आहे आणि पार्टिकल या पद्धतीने मूव्ह करत करत समजा B प्लेसला रीच झाला. ओके, तर या केसमध्ये मला त्या पार्टिकलचा डिस्प्लेसमेंट फाइंड आउट करायचा आहे. पार्टिकलला A पासून B पर्यंत येण्यासाठी समजा 5 सेकंड टाइम लागला. ओके, सो ड्युरिंग अ 5 सेकंड टाइम इंटरवल ओके डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. सो दॅट्स वाय वी ड्रॉ द वेक्टर फ्रॉम द इनिशियल पोझिशन टू द फायनल पोझिशन. एक स्ट्रेट लाईन आपण या ठिकाणी ड्रॉ केलेली आहे जे इनिशियल पोझिशन फायनल पोझिशनला जॉईन करणारी. आपण याला डिस्प्लेसमेंट वेक्टर मिळाला. सो दिस इज द डिस्प्लेसमेंट ऑफ द पार्टिकल इन अ टाइम इंटरवल 5 सेकंड. 5 सेकंड मध्ये हे पार्टिकलचं काय असेल? डिस्प्लेसमेंट असेल. किंवा एक दुसरा पार्टिकल आहे तो या पद्धतीने मूव्ह करत करत समजा या B प्लेसला रीच झाला, त्याचा हा दुसरा पाथ आहे.
परत मी त्याचं डिस्प्लेसमेंट फाइंड आउट केलं, त्याची इनिशियल पोझिशन ए आहे, फायनल पोझिशन काय ठिकाणी बी आहे, म्हणजे या प्लेसला परत त्या पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट किती असेल, वेक्टर ए बी हे त्या पार्टिकलचं काय असेल, डिस्प्लेसमेंट असेल, हे शॉर्टेस्ट डिस्टन्स असेल. ओके, म्हणजे तो डिस्प्लेसमेंट जो आहे तो जो पार्टिकलनं ऍक्च्युअल पाथ ट्रॅव्हल केलेला आहे, जो पार्टिकलनं ऍक्च्युअल पाथ ट्रॅव्हल केलेला